पिंपरी येथे कृषी सहाय्यक असलेल्या अश्विनी बादाने यांना उमंग महिला फाउंडेशनच्या वतीने महिला क्षितिजा सन्मान प्रदान। दिंडोरी तालुक्यात प्रशासकीय सेवात कार्यरत असताना आपले काम करत असताना त्यावेळी आपले कुणी गौरव करावा म्हणून नाही तर ते आपले कर्तव्य म्हणून, पण असं असतानाही जेव्हा अनपेक्षितपणे कौतुकाची थाप जेव्हा आपल्या पाठीवर पडते तेव्हा आपल्या वरची जबाबदारी अधिक वाढते असते। महिला उमंग फाउंडेशनच्या वतीने अध्यक्षा आईला मैद्याताई आहेर यांनी मनपूर्वक अभिनंदन करत क्षितिजा महिला सन्मान देऊन गौरव केला। सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी योगदानासाठी माननीय आरोग्य मंत्री तथा महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेच्या अध्यक्षा पुष्पा हिरे यांच्यासह बारामती ॲग्रिकल्चरच्या विश्वस्त सुनंदा राजेंद्र पवार, मुंबई एज्युकेशनच्या ट्रस्टच्या विश्वस्त मीनाताई भुजबळ तसेच संगमनेरच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांना उमंग महिला फाउंडेशनतर्फे महिला विशेष जीवनगौरव पुरस्कार सन्मानित करण्यात आला। उमंग महिला फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांना सन्मान प्रसिद्ध अभिनेत्री अश्विनी महागडे यांच्या उपमुख उपस्थित करण्यात आला। यावेळी जिल्हा परिषद नाशिकच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, अमरावतीच्या पोलीस आयुक्त आरती सिंग रवी, सवी फाउंडेशनच्या अध्यक्षा सविता होरा, सामाजिक कार्यकर्त्या नीना जाधव, सुरेखा भालेराव, डॉक्टर शीतल गुप्ता यांना क्षितिजा विशेष महिला सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले। तसेच विविध कार्यक्षेत्रातील 20 महिलांचा सन्मान करण्यात आला। यावेळी दिंडोरी तालुक्यातील हस्ते दुमाला येथे कार्यरत असलेल्या कृषी सहाय्यक अश्विनी बादाने या देखील या पुरस्काराच्या मानकरी ठरल्या।